सर्वांना जय येशू। तारणारा येशू ख्रिस्ताच्या नावाने सर्वांना सलाम आणि नमस्कार। आज बरेच लोक जीवन जगत असताना त्यांच्या सुखासाठी खूप प्रयत्न करतात, म्हणजे व्यायाम करून फिट राहतात, सर्व प्रकारची डाएट पाळून निरोगी राहायला प्रयत्न करतात, पैसे साठवतात इत्यादी। पण ते लोक आपण मेल्यानंतर काय होईल म्हणून विचार करत नाहीत। व्यायाम करण्याने खरोखरच फायदा आहे का? या जगातच आपलं जीवन संपून जाणार का? मरणानंतर अजून एक जीवन आहे का? याबद्दल आज आपण मनन करणार आहोत। कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केले नाही तर सबस्क्राईब करा। एक वचन काढूया, तिमोथीला पहिले पत्र 4:9 वचने 8 आणि 9। कारण शारीरिक कसरत थोडक्या बाबतीत उपयोगी आहे, सुभक्ती तर सर्व बाबतीत उपयोगी आहे। तिला आत्ताच्या व पुढच्याही जीवनाचे अभिवचन मिळाले आहे। हे वचन विश्वसनीय व पूर्णपणे स्वीकारावयास योग्य आहे। प्रियांनो, या ठिकाणी शारीरिक व्यायाम आणि सुभक्ती हे दोन गोष्टी करण्याने काय काय फायदा मिळतात म्हणून लिहिलेले आहे। शारीरिक व्यायाम करण्याने काय होते हे आपल्याला माहीत आहे। कदाचित तुम्ही दररोज व्यायाम करत असाल, जिमला जात असाल। दररोज व्यायाम करण्याने काय काय मिळतात आपल्याला? आपण फिजिकली आणि मेंटली फिट राहतो, आजार पडण्यास शक्यता कमी असतो, हाडे आणि मसल्स मजबूत होतात, रक्तामध्ये सुगर आणि इन्सुलिन लेवल नियंत्रणात राहते, हृदय संबंधित आजार येत नाही, अशा बरेच फायदे आहेत। प्रियांनो, खरोखर व्यायाम करणं खूप चांगलं आहे। आपण हेल्थी आणि फिट राहिले तर आपलं काम व्यवस्थित करू शकतो, सेवा करू शकतो, अजून बरेच गोष्टी साधू शकतो। पण लक्ष द्या, पण इतके फायदे असूनही वचन सांगतं शारीरिक कसरत थोडक्या बाबतीत उपयोगी आहे। का बरं थोडक्या बाबतीतच उपयोगी आहे? प्रश्न समजले का? आपल्याला माहीत आहे की व्यायाम करण्याने बरेच फायदे आहेत, नाही का? तरी वचन सांगतं व्यायाम थोडक्या बाबतीत उपयोगी आहे, का बरं? या प्रश्नाचे उत्तर समजून घेण्यास प्रयत्न करूयात। पुढे वचनात लिहिलेली आहे, सुभक्ती तर सर्व बाबतीत उपयोगी आहे, तिला आत्ताच्या व पुढच्याही जीवनाचे अभिवचन मिळाले आहे। सुभक्ती किंवा देवावरती आपला विश्वास सर्व बाबतीत उपयोगी आहे। सुभक्ती या पृथ्वीवरील जीवन आणि पुढच्याही जीवनासाठी उपयोगी आहे। लक्ष द्या प्रियांनो, व्यायाम करणं फक्त या पृथ्वीवरील जीवनासाठी उपयोगी आहे, पण सुभक्ती या जीवन पुढच्या जीवन दोन्ही जीवनासाठी उपयोगी आहे। व्यायाम करणे चुकीचे आहे म्हणून मी सांगत नाही। आपण व्यायाम करायलाच पाहिजे, आपण फिजिकली फिट राहायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर देवाला जाणून घेणंही अत्यंत गरजेचे आहे। ठीक आहे, पुढच्या जीवन म्हणजे काय? आजकाल आपण बघतो की जगात पुष्कळ लोक या जीवनाबद्दलच जास्त विचार करतात। या जीवनात चांगल्यापैकी पौष्टिक पदार्थ खाल्ले पाहिजे, व्यायाम करायला पाहिजे, फिट राहायला पाहिजे, निरोगी राहायला पाहिजे, मजा करायला पाहिजे। मेल्यानंतर काय होईल कोणाला ठाऊक? या जीवनात आनंद आणि उल्हास करू आपण, नंतरच्या नंतर बघू, असं त्या विचार करतात। पण प्रियांनो, बायबल आम्हाला स्पष्टपणे सांगतं की आपण मेल्यानंतर एक सार्वकालिक जीवन आहे, हाच पुढच्या जीवन आहे। सार्वकालिक जीवनच पुढच्या जीवन आहे, आपल्या पृथ्वीवरील जीवन अंत नाही। वचन सांगतं जर ख्रिस्तावर असलेली आमची आशा ही फक्त या पृथ्वीवरील जीवनासाठीच असली तर सर्व मनुष्यात आम्ही लाचार आहोत। होय प्रियांनो, पृथ्वीवरील जीवनानंतर सर्व मनुष्यांना एक सार्वकालिक जीवन आहे। वचन सत्य आहे, एक सार्वकालिक जीवन आहे। आपल्याला पृथ्वीवरील जीवनानंतर एक आयुष्य जगायचं आहे। प्रियांनो, पृथ्वीवरील जीवन तात्पुरतंच आहे। या जगात आपण थोडी काळच राहणार आहोत। आपल्या या पृथ्वीवरील जीवन पटकन निघून जाणाऱ्या गवताप्रमाणे आहे म्हणून पवित्र शास्त्र सांगतं। वचनात असं लिहिलेले आहे, सर्व मानवजाती गवतासारखी आहे आणि तिचा सर्व गौरव गवताच्या फुलासारखा आहे। गवत वाळते व त्याचे फूल गळते। आपल्याला माहीत आहे की गवत उपजवले तर जास्त काळ टिकत नाही,
लगेच वाळून जाईल. गवतासारखे आपण सुद्धा येथे म्हणजे या जगात थोडे काळच राहणार आहोत. अजून आजकाल मरण कधी येते कोणालाच ठाऊक नसते. कधी पण आपण मरू शकतो. विज्ञान तंत्रज्ञान कितीही वाढला तरी एका मनुष्याला कधी मरण येईल ही गोष्ट अगोदरच सांगता येणार नाही. पाऊस कधी येईल, तुफान, भूकंप, सुनामी कधी येईल म्हणून शास्त्रज्ञ अगोदरच सांगतात, पण मरण कधी येईल म्हणून मात्र सांगू शकणार नाहीत. बरोबर, अचानक मरण येईल. आपल्याला ताकद असला तर आपण सरासरी 70-80 वर्ष जिवंत राहतो, त्याच्यानंतर निश्चित आपण मरणार. बरेच आजारांसाठी कितीतरी औषधे बनवले गेलेले आहेत, तरी मरणाला आपण टाळू शकत नाही. मरणाला कोणी टाळू शकत नाही. दरिद्री, पैसेवाले, उंच जातले, नीच जातले, सर्वांना निश्चित मरण या दाराद्वारे प्रवेश केलेच पाहिजे. या संबंधित पुनर्जन्म, मुक्ती व पुनरुत्थान म्हणून एक संदेश अगोदर अपलोड केलेले आहे, त्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही पाहू शकता. प्रियांनो, पुढच्या जीवन म्हणजे सार्वकालिक जीवन म्हणून मी थोडा वेळ अगोदर सांगितले, पण नेमकं मेल्यानंतर आपण कुठे जाणार, आपल्याला काय होईल, सर्वांच्या मनात या प्रश्न असतो, नाही का? मेल्यानंतर काय होईल? कोणीही मरणाच्या पलीकडे जाऊन आलेले नाहीत म्हणून आपण निश्चित काय होईल म्हणून सांगू शकणार नाहीत, पण पवित्र शास्त्रात याची उत्तर आहे. आपण मेल्यानंतर दोन ठिकाणीकडे जायला शक्यता आहे, एक सार्वकालिक स्वर्ग, दुसरा सार्वकालिक नरक. हे दोन्ही जीवन सार्वकालिक आहे, म्हणजे अनंत काळचे आहे. लक्ष द्या, पृथ्वीवरील जीवन काही काळासाठी आहे, पण सार्वकालिक जीवन सनातन आहे. स्वर्ग आणि नरक खरोखर आहेत म्हणून सर्व धार्मिक लोक विश्वास ठेवतात, नास्तिक लोक विश्वास ठेवत नाहीत. मी पवित्र शास्त्रावर मनापासून विश्वास ठेवतो. पवित्र शास्त्रात स्वर्ग आणि नरक खरोखर आहेत म्हणून लिहिलेले आहे. वचन सांगतं, ते तर सार्वकालिक शिक्षा भोगण्यास जातील आणि नीतिमान सार्वकालिक जीवन उपभोगण्यास जातील. प्रियांनो, या सर्व गोष्टींवरून मी तुम्हाला काय सांगू इच्छितो, मृत्यूनंतर एक सार्वकालिक जीवनाला आपण सामना करायचंच आहे. त्याच्यासाठी आपण तयार आहोत काय? या जीवनासाठी आपण चांगला व्यायाम करतो, निरोगी राहायला सर्व प्रयत्न करतो, पण पुढच्या जीवनासाठी काय तयारी करतो, कसं तयार होत आहोत, विचार करा, विचार करा. येशू म्हणतो, नाशवंत अन्नासाठी श्रम करू नका, तर पिता जो देव याने ज्याच्यावर शिक्का मारला आहे तो तुम्हाला सार्वकालिक जीवनासाठी टिकणारे अन्न देईल, त्यासाठी श्रम करा. प्रियांनो, या तात्पुरतं पृथ्वीवरील जीवनासाठी श्रम करू नका, सदा टिकणारे सार्वकालिक जीवनासाठी श्रम करा. व्यायाम करू नका म्हणून मी सांगत नाही, पण त्याचबरोबर पुढच्या जीवनासाठी काहीतरी करा, काहीतरी करा. मला सांगा, जगात आपण दररोज जिमला जाऊन व्यायाम करून एकदम फिट राहून, निरोगी राहून, बिझनेसमध्ये यशस्वी राहून शेवटी स्वर्गाला गमवलो तर काय फायदा आहे, काय फायदा आहे? येशू ख्रिस्त म्हणतो, मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ? अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देणार? प्रियांनो, आपण गंभीरपणे विचार करण्याची गोष्ट आहे. तात्पुरतं पृथ्वीवरील जीवनासाठी परिश्रम घेत आहोत, पण पुढच्या सार्वकालिक म्हणजे कायमचं टिकणारे सार्वकालिक जीवनासाठी आपण काय श्रम घेत आहोत, विचार करा. पुढच्या जीवनात आपण नरकाकडे न जाता स्वर्गाकडे जाऊन पोहोचले पाहिजे. प्रियांनो, त्याच्यासाठी येशू ख्रिस्त हा जगाच्या मुक्तीदातावर आपण विश्वास ठेवले पाहिजे. त्याने म्हटले आहे, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे. प्रियांनो, येशू ख्रिस्ताने धर्म स्थापना करायला आले नाही, देवाकडे नेणारा मार्ग दाखवणारा प्रकाश म्हणून आले. मी सांगतो म्हणून येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवू नका. तुम्ही स्वतः त्यांच्या जीवनाबद्दल अभ्यास करा, अनुभव घेऊन पहा, मग पूर्णपणे येशू ख्रिस्ताला स्वीकारा.
शारीरिक कसरत थोडक्या बाबतीत उपयोगी आहे, सुभक्ती तर सर्व बाबतीत उपयोगी आहे। तिला आताच्या व पुढच्याही जीवनाचे अभिवचन मिळाले आहे। हे वचन विश्वसनीय व पूर्णपणे स्वीकारावयास योग्य आहे। देव तुम्हाला सहाय्य करो। धन्यवाद। कुछ देता सा कुछ करता हूँ कुर्बान, जीऊंगा मेरो मसीह में उस पर रखूंगा ईमान, सब देता देता हूँ।